भविष्यकाळी वर्तमान काळ या त्रैकालाचं ज्ञान सदैव त्यांचा ठाई आहे असे त्रैलोक्य बंधुवर देवाची नारद मुनी अयोध्या नरेश राजा सुपर्ण आता जेवणी मंगल अरे तो माझा माणूस समा लागता धन्यवाद अक्षरशः प्रमाणपणा उलटकात केला नाही बरोबर आहे तुमच्या पर्यटनाची कामडी बांधता मला त्या जागेवर झाडानेच बोला आता माझ्या तमाम जनतेसाठी होय ना माझं नाव कमाल माऊल्यांसाठी मला बोला आधी जनता म्हणून हा जनता नक्कीच राज्याला संत आहे राजकर्ता म्हणून हे माझं प्रथम कर्तव्य आहे आणि माझा धर्म मी माझा पायदळी केव्हाही चुकलेला नाही पण असा म्हणता गाव